नमस्कार, स्वाती फूड कॉर्नरमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण 2 किलोच्या प्रमाणात खमंग चकली भाजणी कशी तयार करायची आणि तसेच तयार केलेल्या भाजणीपासून कुरकुरीत चकली कशी तयार करायची हे पाहणार आहोत. या चकलीच्या भाजणीसाठी कोणते साहित्य किती प्रमाणात घ्यायचे, ती भाजणी किती प्रमाणात भाजायची आणि ही भाजलेली भाजणी दळून आणताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच मी या भाजणीचं इथे वजनी आणि वाटी दोन्हीही प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला जे प्रमाण सोपं वाटेल ते वापरून तुम्ही चकलीची भाजणी तयार करू शकता. तर इथे मी 2 किलोच्या चकली भाजणीसाठी 1 किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर हा 4 मोठ्या वाट्या भरून तांदूळ आहे. चकलीच्या भाजणीसाठी नेहमी जुना आणि जाड तांदूळच वापरायचा. नवीन तांदळाचा भात चिकट होतो, त्यामुळे चकली मऊ पडण्याची शक्यता असते. इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही बाकी कोणताही तांदूळ चकलीच्या भाजणीसाठी वापरू शकता. इथे घेतलेले सर्व साहित्य मी या वाटीने मोजून घेतलेले आहे. तुम्ही घरातील कोणतीही एक वाटी घेऊन हे सर्व साहित्य मोजून घेऊ शकता. आता इथे मी 1/2 किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि वाटीच्या प्रमाणामध्ये ही 2 वाटी हरभऱ्याची डाळ आहे. तांदळाच्या नेहमी आपल्याला हरभऱ्याची डाळ वापरायची आहे. 200 ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे आणि वाटीच्या प्रमाणामध्ये ही 1 वाटी उडदाची डाळ आहे. 100 ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे आणि वाटीच्या प्रमाणामध्ये ही 1/2 वाटी मुगाची डाळ आहे. 100 ग्रॅम साबुदाणा आहे आणि वाटीच्या प्रमाणामध्ये 1/2 वाटी साबुदाणा आहे. 100 ग्रॅम पोहे आहेत आणि वाटीच्या प्रमाणामध्ये 1 वाटी पोहे आहेत. पोह्यामुळे चकली एकदम कुरकुरीत होते. 50 ग्रॅम इथे मी अख्खे धणे घेतलेले आहेत आणि वाटीच्या प्रमाणामध्ये हे 1/2 वाटी धणे आहेत. त्यानंतर 20 ग्रॅम जिरे घेतलेले आहेत आणि वाटीच्या प्रमाणामध्ये 1/2 वाटी हे जिरे आहेत. आता आपल्याला इथे हे तांदूळ आणि या 3 डाळी स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक स्वच्छ कापड थोडंसं आंबट ओलं करून भिजवून घेतलेलं आहे आणि यावरतीच आपण सर्व साहित्य स्वच्छ पुसून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण घेतलेला 1 किलो तांदूळ यावरती घालूयात आणि हा सर्व बाजूने एकदम व्यवस्थित असा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. इथे आपण कोणतेही साहित्य धुवून घेणार नाही. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, एकदम व्यवस्थित असं चोळून आपल्याला हा तांदूळ छान असं स्वच्छ करून घ्यायचा आहे. या पद्धतीने हे सर्व साहित्य आपण स्वच्छ करून घेतल्यामुळे आपला वेळ वाचतो आणि तसेच आपली भाजणीसुद्धा एकदम खमंग अशी तयार होते. तर आता बघा, हा तांदूळ मी एकदम व्यवस्थित असा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि इथे पाहू शकता हा तांदूळ एकदम व्यवस्थित असा स्वच्छ झालेला आहे. आता परत एकदा हे कापड थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि अगदी तांदूळ जसा स्वच्छ केला त्याच पद्धतीने आपल्याला ही डाळसुद्धा अगदी व्यवस्थित अशी सर्व बाजूने पुसून स्वच्छ करून घ्यायची आहे. बघा, आपली हरभऱ्याची डाळसुद्धा किती पटकन अशी स्वच्छ झालेली आहे. यामध्ये जी काही पावडर असेल ती पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि आता आपल्याला अगदी अशाच पद्धतीने उडदाची आणि मुगाची डाळसुद्धा स्वच्छ करून घ्यायची आहे. आता आपल्याला भाजणीचे सर्व साहित्य खमंग असे भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी ते जाड तळाची आणि मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये इथे मी घेतलेला 1 किलो तांदूळ काढला. तुमच्याकडे जर कढई लहान असेल तर तुम्ही दोन्ही वेळेस थोडा थोडा तांदूळ करून भाजून घ्या. लक्षात घ्या, चकलीची भाजणी भाजताना कढई नेहमी पसरट आणि जाड तळाचीच वापरायची. तर आता बघा, हा तांदूळ आपल्याला गॅस मध्यम ते मंद आचेवरती ठेवून 6 ते 7 मिनिटं एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. हे तांदूळ आपल्याला खूप लाल कलरवर सुद्धा भाजायचे नाहीत. तांदळाला हलके डाग पडले पाहिजेत आणि हे तांदूळ आहेत ते सर्व बाजूने खमंग असे भाजले पाहिजेत. इतपतच आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ भाजताना किंवा चकलीची भाजणी भाजताना गॅस आपल्याला कुठेच मोठा करायचा नाही. गॅस मध्यम ते मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. तर आता बघा, इथे साधारण 7 मिनिटं झालेली आहेत आणि तांदूळ खमंग असा भाजलेला आहे. तर हा भाजलेला तांदूळ आपण एका पसरट परातीमध्ये काढून घेऊयात आणि आता आपल्याला याच पद्धतीने हरभऱ्याची डाळसुद्धा
साधारण 4 ते 5 मिनिटं खमंग अशी भाजून घ्यायची आहे। हरभऱ्याची डाळ ही आकाराने थोडी मोठी असते, त्यामुळे ही डाळ भाजण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो। या डाळीला हलके डाग पडेपर्यंत आपल्याला ही डाळ खमंग अशी भाजून घ्यायची आहे। तर आता बघा, साधारण 5 मिनिटं झालेली आहेत आणि ही डाळ छान अशी भाजलेली आहे। तर आता ही भाजलेली हरभऱ्याची डाळसुद्धा आपण या परातीमध्ये काढून घेऊयात आणि अगदी अशाच पद्धतीने आपल्याला उडदाची डाळसुद्धा भाजून घ्यायची आहे। ही डाळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये खमंग अशी उडदाची डाळ भाजून होते। तर आता ही उडदाची डाळ आपली छान अशी भाजून झालेली आहे आणि ही डाळसुद्धा आपण या परातीमध्ये काढून घेऊयात। आणि आता आपल्याला अगदी याच पद्धतीने 2 ते 3 मिनिटं मुगाची डाळसुद्धा खमंग अशी भाजून घ्यायची आहे। तर आता बघा, ही डाळसुद्धा भाजलेली आहे आणि ही डाळ आपण या भाजणीवरती काढून घेऊयात। आता आपल्याला याच कढईमध्ये साबुदाणासुद्धा 2 ते 3 मिनिटं छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे। लक्षात घ्या, साबुदाण्याचा कलर इथे अजिबात बदलू द्यायचा नाही। आता हा साबुदाणा देखील खमंग भाजलेला आहे आणि छान फुललेला देखील आहे। आता हा साबुदाणा देखील आपण या परातीमध्ये काढून घेऊ। आणि आता आपल्याला पोहेसुद्धा 2 ते 3 मिनिटं खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। पोह्यामुळे चकली एकदम कुरकुरीत अशी तयार होते। तर आता बघा, आपले पोहेसुद्धा इथे छान असे भाजून झालेले आहेत। हे पोहे देखील आपण या परातीमध्ये काढून घेऊयात। आता आपण घेतलेले पाऊणवाटी धणेसुद्धा 1 ते 1.5 मिनिटं छान असे भाजून घेऊयात। इथे धणे आणि जिरे जास्त भाजायचे नाहीत, तर ते आपल्याला हलके गरम करून घ्यायचे आहेत। आणि आता याच पद्धतीने आपण जिरेसुद्धा 1 मिनिटभर छान असे परतून गरम करून घेऊयात। आणि आता हे भाजलेले जिरेसुद्धा आपण या परातीमध्ये काढून घेऊयात। तर या पद्धतीने इथे आपली चकलीची खमंग अशी भाजणी तयार झालेली आहे। हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला याला गिरणीतून बारीक दळून आणायचं आहे। मैदा किंवा गव्हाचं पीठ जसं बारीक असतं, अगदी तेवढं बारीक आपल्याला हे चकलीचं पीठ दळून आणायचं आहे। हे भाजणी जेव्हा तुम्ही दळण्यासाठी गिरणीवर जाल, तेव्हा तिथे एकतर डाळीचं पीठ दळलेलं असावं किंवा भाजणीचं पीठ दळलेलं असावं। गहू किंवा बाजरीवरती ही भाजणी अजिबात दळून आणू नका, किंवा तुम्ही हे भाजणीचं पीठ घरगुती आटा चक्कीवर सुद्धा दळून घेऊ शकता। तर आता इथे बघा, हे मी भाजणीचं पीठ दळून आणलेलं आहे आणि हे पीठ बघा किती अगदी बारीक असं दळलेलं आहे। आणि याच पद्धतीचं आपल्याला हे भाजणीचं पीठ दळून आणायचं आहे। आता या तयार केलेल्या भाजणीच्या पीठापासून आपण चकली कशी तयार करायची हे पाहूयात। आता तयार केलेल्या भाजणीच्या पिठापैकी 2 कप पिठाच्या आपण चकल्या बनवणार आहोत आणि त्याच प्रमाणामध्ये बाकीचे सर्व साहित्य आपण वापरणार आहोत। इथे 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत, 1/2 चमचा ओवा घालायचा आहे आणि ओवा या पद्धतीने हातावरती क्रश करून घालायचा। त्यानंतर 1/4 चमचा हिंग घालायचा आहे आणि 1/4 चमचा हळद घालायची आहे। हळद अगदी कमी वापरायची, हळद जर जास्त झाली तर चकली काळपट होते। 1 चमचा लाल मिरचीचं तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे। आणि आता हे सर्व साहित्य चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता यामध्ये 2 चमचे कडकडीत गरम केलेलं तेलाचं मोहन घालायचं आहे। इथे 2 कप भाजणीच्या पिठासाठी फक्त 2 चमचेच तेल वापरायचं आहे। तेल जर जास्त झालं तर चकली तळतेवेळी तेलामध्ये विरघळते आणि तेल जर कमी झालं तर चकली खुसखुशीत होत नाही, कडक होण्याची शक्यता असते। तर बघा, इथे मी या चमच्याने 2 चमचे तेल वापरलेलं आहे। आता हे घातलेलं तेलाचं मोहन या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। पिठाला सर्वत्र चोळून या पद्धतीने छान असं हे मोहन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे पीठ मळण्यासाठी मी ते 1 कप कोमट पाणी घेतलेलं आहे। 2 कप भाजणीच्या पिठासाठी आपल्याला 1 कप पाणी वापरायचं आहे। आणि लक्षात ठेवा, इथे आपल्याला पाणी कोमटच वापरायचं आहे, थंड किंवा एकदम कडकडीत गरम पाण्याने हे पीठ मळू नका। आणि आता यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे। हे चकली भाजणीचं पीठ एकदम जास्त घट्टही मळू नका किंवा जास्त पातळही मळू नका। पीठ जर जास्त घट्ट झालं तर चकली पाडताना
तुटते आणि जर जास्त पातळ झालं तर चकलीला काटे येत नाहीत। तर बघा, इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे। आणि हे पीठ मळण्यासाठी बघा, आपण घेतलेलं पूर्णपणे 1 कप पाणी इथं वापरलं गेलेलं आहे। आता आपण लगेचच चकली बनवायला घेणार आहोत, तर त्यासाठी इथे मी साचा घेतलेला आहे आणि या पद्धतीने इथे चकलीची प्लेट घातली। आणि आता या साच्याला आतमधून सर्वत्र असं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे। आणि आता तयार केलेल्या पिठापैकी थोडं पीठ घेऊन ते परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आणि एकसारखं करून साच्यामध्ये या पद्धतीने अगदी व्यवस्थित असं दाबून भरायचं आहे। कारण पिठामध्ये जर गॅप राहिला तर चकली पाडताना तुटते। तर इथे बघा, अजून थोडंसं पीठ आपल्याला लागणार आहे आणि आता हे व्यवस्थित असं भरून घेऊयात। आणि आता हे साच्याचं तोंड आपण एकदम व्यवस्थित असं बंद करून घेऊयात। आणि आता बघा, आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे। तर सुरुवातीचं टोक या पद्धतीने जुळवून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे। इथे तुम्ही पाहू शकताय, चकली पाडताना ती कुठेच तुटत नाही, एकदम व्यवस्थित सहजपणे गोल गरगरीत अशी चकली तयार होत आहे। याचाच अर्थ हे पीठ मळण्यासाठी आपण वापरलेलं तेलाचं मोहन आणि पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे। आता चकली पाडून झाल्यानंतर त्याचं शेवटचं टोक या पद्धतीने जुळवून घ्या, म्हणजे चकली तेलात सोडताना ती सुटणार नाही। आणि अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक चकली इथे पाडून दाखवते। इथे तुम्ही पाहू शकताय, आपल्या एकसारख्या आकाराच्या काटेरी चकल्या तयार झालेल्या आहेत। एकाच वेळी जास्त चकल्या तयार करून घेऊ नका। 5 ते 6 चकल्या तयार झाल्यानंतर त्या तळायला घ्या। तर आता इथे चकली तळण्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे। चकली तळण्यासाठी तेल नेहमी मध्यम गरम करून घ्या। एकदम कडकडीत तेलामध्ये चकली तळायला घेतली तर ते चकली वरून करपते आणि आतून मात्र कच्चीच राहते। एकाच वेळीस तेलामध्ये जास्त चकल्या न सोडता तेलामध्ये बसतील इतक्याच चकल्या सोडून घ्या। एकाच वेळीस तेलामध्ये जर जास्त चकल्या सोडल्या तर तेलाचं तापमान कमी होऊन तेलामध्ये चकली विरघळण्याची शक्यता असते। तसेच चकली खुसखुशीत न होता ती मऊ पडण्याची शक्यता असते। चकली तळताना गॅस अजिबात कमी जास्त करू नका। मध्यम आचेवरती चकली आपल्याला शेवटपर्यंत तळून घ्यायची आहे। तसेच चकली तळते वेळेस ती पलटण्याची देखील अजिबात घाई करू नका। चकलीवरचे बुडबुडे हलके कमी झाले आणि चकली झाऱ्याला किंवा चमच्याला कडक जाणवली की मग चकली आपल्याला पलटून घ्यायची आहे। आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चकली आपल्याला एकदम खमंग अशी तळून घ्यायची आहे। आता चकली पूर्णपणे तळलेली आहे हे ओळखण्याची मी तुम्हाला इथे एक महत्त्वाची टिप सांगते। इथे बघा, आपण चकली ज्यावेळेस सुरुवातीला तेलामध्ये सोडली त्यावेळेस त्याच्यावर खूप बुडबुडे आले होते, पण आता मात्र या चकलीवरचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत। म्हणजेच इथे आपली चकली अगदी व्यवस्थित अशी तळलेली आहे। आणि आता आपल्याला या स्टेजला ही चकली तेलामधून झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आणि यामधलं पूर्णपणे तेल आपल्याला नितळून घ्यायचं आहे। आणि आता या तळून घेतलेल्या चकल्या या पद्धतीने एखाद्या चाळणीमध्ये वगैरे काढून घ्यायच्या आणि ही चाळण थोडीशी तिरकी करायची, म्हणजे यामध्ये जे एक्स्ट्राचं तेल आहे ते या ताटामध्ये नितळून जाईल। आणि आता आपल्याला अगदी अशाच पद्धतीने बाकीच्या चकल्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत। चकलीची दुसरी बॅच तळतेवेळी तेलाचं तापमान थोडंसं कमी झालेलं असतं, त्यामुळे तेल थोडंसं गरम करून घ्या आणि मग दुसरी बॅच तळायला घ्या। इथे सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात घेऊन तुम्ही जर चकलीची भाजणी आणि त्यापासून चकली तयार केली तर तुमची चकली 100% खुसखुशीत आणि कुरकुरीत होईल। तर इथे बघा, या पद्धतीने आपल्या मस्त अशा 2 कप पिठामध्ये एकसारख्या आकाराच्या 10 चकल्या तयार झालेल्या आहेत। आणि ही चकली बघा अगदी गोल गरगरीत अशी तयार झालेली आहे। आणि आता या चकलीवर बघा, तेलसुद्धा अजिबात राहिलेले नाही, चकली अजिबात तेलकट झालेली नाही। इथे तुम्ही पाहू शकताय, आपली चकली एकदम खुसखुशीत कुरकुरीत आणि नळीदार अशी तयार झालेली आहे। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेले बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका। परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीसोबत।